अन्न दाते माय बाप हो, मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं प्रभूच्या कृपेनं भयानं मोठा आहे. ही गोष्ट खरी आहे. मास्टर कृष्णरामच्या पेक्षा भयानं मोठा आहे, त्यामुळे अर्थातच मला आशीर्वाद द्यायला अधिकार. माझ्या समजुतीनं आपल्यामध्ये आकडे श्रेष्ठ कोणते? सर आकड्याचा हे आला तर आपण मोटार घेतो, तर मोटारची सगळी बेरीज जी 3 येईल, जी 9 येईल, जी 7 येईल, तर ते नंबर अगदी शुभदायक असतात. हे अलीकडच्या कालमानाप्रमाणे आपल्या सर्वांना पटण्याकरता हे मी उदाहरण दिलंय. पण 7-11 हा इतका अतिशय आणखी शुभ लक्षणी आपण कुठे काही काही ठिकाणी जर आपण पाहाल तर देवळाची सुद्धा विजापूरला सुद्धा गोलघुमट आहे, त्याच्या ज्या मिनार आहेत त्याला सुद्धा 7 मजले आहेत. पुष्कळ ठिकाणी आपण पाहाल तर 7-11 हा आपल्याला पुष्कळ वेळा पाहायला सापडेल, ऐकायला मिळेल. 6 आणखी 1-7 61 6 आणखी 1-7 तेव्हा 7-11 इतका शुभ लक्षणी आहे. त्यामुळे माझ्या मास्तरांना प्रभुरायच्या कृपेनं, त्यांच्या गुरुच्या कृपेनं आणि माझ्या कृपेनं त्यांचं ह्याच्या पुढचं आयुष्य अतिशय उत्तम झालंय, त्याचं वारच नाही. कारण माझ्या गुरुची पुण्यच अशी आहे. मी आता कशा परिस्थितीमध्ये माझं शरीराची प्रकृती झाली आहे, मला आता आपल्यासारख्यांची आता जेव्हा सेवा करायची पाळी येते तेव्हा मला प्रत्येक वेळेला भीती वाटते. कारण असं माझा म्हणजे मेहनत नाही, कंपनी सध्या बंद आहे, ते मनात तर काही जात नाही, मी आता काही काम करू शकणार नाही म्हणा, परंतु कंपनी सुरू व्हावी अशी इच्छा मात्र अजूनही मनाची आहे. आणि मी नटमंडळींना शिकले याच्याशिवाय दुसरा मी काही माझ्याच्या आता होऊ शकले नाही, परंतु इच्छा मात्र अशी आहे. तेव्हा मास्तरांचं सुद्धा म्हणजे माझ्यासारख्याने मला तिथे आता सध्या गुरुच्या ठिकाणी आम्ही गुरुबंधू तर खरंच, परंतु माझ्या गंधर्व कंपनीच्या नाटकाला माझ्या गुरुजींनी चाली दिली आहे आणि त्याच्यानंतर मास्तर कृष्णरावांनी चाली दिली आहेत. त्यांनी आम्हाला शिकवलेले आहेत. तेव्हा जे माझे गुरुबंधू भास्करबा होते त्याच्यानंतर त्यांच्या पश्चात माझे मास्तर हे गुरु आहे, गुरुबंधू आहेत आणि गुरु पण आहेत. 7 नाटकाला चाली दिल्या, काय सांगू, मला मोठा अभिमान वाटतो आणि ते पण म्हणून दाखवतात. पण त्यांनी म्हटल्यानंतर मी त्यांना तेच सांगतो, मी चाली द्याव्यात आणि नारायण रावणी म्हणाव्यात. पण मी त्यांना तेच सांगितलं की तुम्ही चाली तितक्या प्रभावान देता, इतक्या सुंदर देता, त्यामुळे ही तुमची पुण्याई मला अनायशा मिळते. वस्तुती अशी आहे, चाली फार सुंदर. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की मास्तरांचा आणि आमचा गंधर्व कंपनीचा जो काही सहवास आहे तो इतका काही सुंदर आणखी अपूर्वही सारखा झालाय. खरोखर मी मास्तरांना सुद्धा म्हणजे माझ्या नशिबात असलं तर मी सुद्धा माझं चरित्र लिहिण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु मास्तरांना मी सुद्धा विनंती करतो की तुम्ही सुद्धा चरित्र तुमचं स्वतःच करा आणि त्याच्यामध्ये ह्या इतक्या गोष्टी अलौकिक येतील आणि त्या जरूर लोकांच्या पुढे असायला पाहिजेत. त्यामुळे मी त्यांना ती विनंती केली की तुम्ही सुद्धा चरित्र जरूर लिहा. तेव्हा सांगायची गोष्ट अशी की असं आहे, केव्हा प्रभूच्या कृपेनं उत्तम गाणं होतं, केव्हा प्रभूच्या कृपेनं नाही जम बसत, हे प्रत्येकाचं आहे, प्रत्येकाच्या कलावान माणसाच्या मागे या गोष्टी आहेत. परंतु मास्तरांचा माझा जो स्वतः अनुभव आहे की गुरुवायच्या कृपेनं मी जर त्यांच्या गाण्याच्या वेळेला असतो जेव्हा तेव्हा मला इतकं सुंदर ऐकवता, मला असं कधी वेळ आली नाही की मी मला गाणी त्यांनी गुरुचंच ऐकून आहे, माझ्या गुरुची आठवण नाही मी मला करून द्यायचे असं मी गाणी त्यांची आता पण ऐकली. तर मला असं वाटतं की मी मास्तरांच्या समोर असलो म्हणजे मला बरोबर ती गुरुची आठवण करून देतात. तेव्हा सांगायचं असं की 7-11 जो मी 11 सांगितलाय तो 7 हा अतिशय चांगल्या लक्ष्मी शुभलक्ष्मी 11 आहे. तेव्हा या 7-11 परिस्थितीमध्ये आता जे मास्तर आले तेव्हा याच्यापुढे त्यांचं केव्हाही आयुष्य उत्तम तऱ्हेने जाणार, माझा तर हा आशीर्वाद जरूर आहे आणि माझ्यातर्फे
आपलाही पण त्यांना आशीर्वाद आहे. तर याच्यापुढे अशीच पुन्हा कंपनी आपल्या आशीर्वाद निघावी, मास्टरने पुन्हा पण चाली द्याव्या आणि हा सगळा ही जी आमची परंपरा आहे ती अशीच चालावी अशी आपण इच्छा करावी. आपण आम्हाला तो आशीर्वाद द्यावा आणि परमेश्वरने आपल्याला उदंड आयुष्य द्यावा, संपत्तीचा जोर द्यावा, कीर्तीचा जोर द्यावा ही परमेश्वरात अशी इच्छा करून मास्टरना उदंड आयुष्य सुखाचं लाभो अशी मी इच्छा करून या फिरवा.